Good morning, student. Today we learn about the method of generating new ideas for the entrepreneur. There are various methods are given in this chapter for the generating new ideas for entrepreneur. Even with the wide variety of the source availability, coming up with an idea as the basis of the new ventures can still be difficult problem. The entrepreneur can use several methods to help the generate and test new ideas, including the focus group, brainstorming, and problem inventory analysis. And the following are the some of the key methods to help the generate अँड टेस्ट न्यू आयडियाज. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे सोर्स असतात, त्याच्या माध्यमातून आपण बिझनेस आयडिया, व्हेंचर आयडिया त्या ठिकाणी व्हेंचरसाठी आपण आयडिया जनरेट करत असतो. पण त्यामध्ये आपल्याला डिफिकल्ट प्रॉब्लेम येत असतात, म्हणजे वेगवेगळे प्रॉब्लेम आपल्याला त्या ठिकाणी येत असतात. मग एंटरप्रेन्युअर काय करतात, तर न्यू आयडिया जनरेट करण्यासाठी वेगवेगळ्या आयडियांचा ठिकाणी म्हणजे वेगवेगळ्या मेथडचा ठिकाणी उपयोग करताना आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये फोकस ग्रुप असेल किंवा ब्रेनस्टॉर्मिंग असेल किंवा प्रॉब्लेम इन्व्हेंटरी ॲनालिसिस असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मेथडचा त्या ठिकाणी उपयोग करताना आपल्याला दिसून येते. अशाच प्रकारच्या ज्या काही मेथड यूज केल्या जातात त्या आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्या आपण आता आयडेंटिफाय करूया काय काय दिलं आहे ते. फर्स्ट इज focus group. These are the group of individual providing the information in a structural format. A moderate leads a groups of people through the open and in-depth discussion rather than the simply asking a question to solicit participant responses. Such group of comments in open and in-depth discussions for the new product area and that can result in a market success. In addition to generating new ideas, the focus group is excellent sources of इनिशियली स्क्रीनिंग आयडियाज अँड कॉन्सेप्ट. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला फर्स्ट दिलं आहे तर म्हणजे फोकस ग्रुप. फोकस ग्रुप म्हणजेच काय, तर असे इंडिव्हिज्युअल व्यक्तींचं इन्फॉर्मेशन जे इंडिव्हिज्युअल व्यक्तींचे ग्रुप त्या ठिकाणी तयार केले जातात. त्याच्यामध्येतून स्ट्रक्चरल फॉर्मॅटमध्ये त्यांच्याकडून इन्फॉर्मेशनही प्रोव्हाइड केली जाते. म्हणजे ते एका स्ट्रक्चरल फॉर्मॅटमध्ये इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली जाते. त्यामध्ये आपल्याला इनडेप्थ इन्फॉर्मेशन त्यांच्याकडून घेतली जाते. म्हणजे इंडिव्हिज्युअल जो काही ग्रुप तयार केलेला असतो त्याच्याकडून एखाद्या प्रॉब्लेमवरती असेल किंवा त्यांची जी काही गरजा असतील त्या इनडेप्थमध्ये त्याच्यावरती डिस्कशन करून त्याच्यामधून इनडेप्थ इन्फॉर्मेशन कलेक्ट केली जाते. रादर दॅन आस्किंग सिम्पल क्वेश्चन. म्हणजे साधे क्वेश्चन विचारण्यापेक्षा त्यामध्ये डेप्थमध्ये इनडेप्थमध्ये त्यांच्याकडून इन्फॉर्मेशन घेतली जाते, जे काही पार्टिसिपेंट रिस्पॉन्सेस असतात त्यांच्याकडून. त्याचबरोबर त्यांच्याकडून ओपन एंडच्या माध्यमातून इनडेप्थ डिस्कशन त्यांच्यासोबत केलं जातं व त्यांच्या माध्यमातून न्यू प्रोडक्टसाठी जे काही आपण डेव्हलप करू शकतो त्याच्याकडे त्या दृष्टिकोनातून रिझल्ट हे आयडेंटिफाय केले जातात व त्याचा आपल्याला रिझल्ट हा मार्केट सक्सेस होताना दिसून येतो. म्हणजे थोडक्यात जे काही इंडिव्हिज्युअल व्यक्ती आहेत किंवा इंडिव्हिज्युअल ग्रुप आहेत त्यांच्याकडून आपण जे काही त्यांच्या अडचणी असतील किंवा त्यांचे जे काही गरजा असतील त्या इनडेप्थमध्ये आयडेंटिफाय करून आपल्याला मार्केटमध्ये कशा पद्धतीने न्यू प्रोडक्ट डेव्हलपमेंट करता येतील याच्याकडे आपण लक्ष देत असतो. यालाच आपण फोकस ग्रुप असं म्हटलं जातं. तर आपल्याला न्यू आयडिया जनरेशन करण्यासाठी आपल्याला फोकस ग्रुप हे सर्वात मोठं जो एक्सलंट सोर्स आहे असं मानलं जातं. कारण आयडिया स्क्रीनिंग असेल किंवा कॉन्सेप्ट स्क्रीनिंग असेल तर त्याच्यासाठी देखील आपल्याला फोकस ग्रुपचा आपण यूज करू शकतो व त्याच्या माध्यमातून आपण न्यू आयडिया जनरेशन असेल त्याचबरोबर आयडिया स्क्रीनिंग आणि कॉन्सेप्ट स्क्रीनिंग असेल ते देखील आपण फोकस ग्रुपच्या माध्यमातून करू शकतो. Next is a brainstorming. It is a group method for obtaining new ideas and solutions. It is based on the fact that people can stimulate to greater creativity by meeting with others and participating in organized group experience. The characteristics of these methods are keeping criticism ways, freewheeling of ideas, high quantity of ideas, combination and improvement of ideas. Such types of sessions should be fun with no scope of dominations and inhibitations. Brainstorming has a greater probability of success when the efforts focus on the specific product or the market area. नेक्स्ट मेथड दिलेली आहे न्यू आयडिया जनरेशनसाठी, ती म्हणजे ब्रेनस्टॉर्मिंग. ब्रेनस्टॉर्मिंग म्हणजेच काय, तर यामध्ये आपण ग्रुप मेथडचा यूज केला जातो. म्हणजेच ग्रुप मेथडच्या माध्यमातून म्हणजे वेगवेगळ्या लोकांचे ग्रुप त्या ठिकाणी तयार करून त्यामध्ये ब्रेनस्टॉर्मिंग आपण विचारमंथन करून त्या ठिकाणी आपण नवीन आयडिया जनरेट केल्या जातात किंवा एखादं प्रॉब्लेमवरती सोल्युशन आयडेंटिफाय केलं जातं. यामध्ये ग्रेटर क्रिएटिव्हिटी असलेले लोक त्याचबरोबर इतर व्यक्तींसोबत जास्तीत जास्त मिळणारे लोक म्हणजे इतर व्यक्तींसाठी जास्तीत जास्त भेटणारे लोक किंवा त्याचबरोबर जे लोक ऑर्गनाइज ग्रुप एक्सपिरियन्समध्ये पार्टिसिपेट होतात अशा प्रकारच्या लोकांचा ग्रुप त्या ठिकाणी करून त्यामध्ये एखादा प्रॉब्लेम असेल किंवा एखादा क्वेश्चन असेल घेऊन त्या ठिकाणी ब्रेनस्टॉर्मिंग हे केलं जातं व त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या आयडिया ह्या जनरेट केल्या जातात.
त्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या आयडियाज एक्सप्रेस करण्यासाठी फ्रीली दिले जातं. म्हणजेच कोणतीही व्यक्ती त्या ठिकाणी आपल्याकडे असलेली आयडिया, आपल्याला सुचलेली आयडिया त्या ठिकाणी फ्रीली सांगू शकतं. त्याचबरोबर याच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त क्वांटिटीमध्ये आयडिया जनरेट करू शकतो. त्याचबरोबर वेगवेगळ्या आयडियांचं कॉम्बिनेशन असेल किंवा एखाद्याने आयडिया दिलेली असेल त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट कशा पद्धतीने करता येईल व ती योग्यरित्या कशा पद्धतीने आयडिया जनरेट करता येईल याच्याकडे लक्ष दिलं जातं. म्हणजे अशा वेगवेगळ्या पद्धतीने त्यामध्ये ब्रेनस्टॉर्मिंगच्या माध्यमातून आयडिया या जनरेट केल्या जातात. परत कॉम्बिनेशन वेगवेगळ्या आयडियांचं कॉम्बिनेशन देखील ब्रेनस्टॉर्मिंगच्या माध्यमातून केलं जातं व योग्य आयडिया त्या ठिकाणी आयडेंटिफाय केली जाते. या प्रकारचे सेशन आपल्याला पूर्णपणे फन म्हणजेच मजामस्तीमध्ये झालेले दिसून येतात. म्हणजे त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं डॉमिनेशन नसतं. म्हणजे एखादी पार्टनर आहे किंवा एखादं व्यक्ती आहे ती दुसऱ्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारे डॉमिनेट करताना दिसत नाही. म्हणजे ते पूर्ण फ्रीली सेशन त्या ठिकाणी आपल्याला चाललेलं दिसतं ब्रेनस्टॉर्मिंगचं. त्याचबरोबर ब्रेनस्टॉर्मिंगच्या माध्यमातून आपल्याला चांगली ग्रेटर पॉसिबिलिटी असते की आपण जो एखाद्या स्पेसिफिक प्रोडक्टवरती किंवा एखाद्या मार्केट एरियावरती फोकस करून त्या ठिकाणी योग्यरित्या आपण त्यावरती आयडिया जनरेट करू शकतो किंवा जो काही प्रॉब्लेम असेल त्याच्यावरती फोकस करून आपण योग्यरित्या सोल्युशन आयडेंटिफाय करू शकतो. अशा पद्धतीने ब्रेनस्टॉर्मिंगच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या आयडिया जनरेट करू शकतो व त्याचं इम्प्लिमेंटेशन आपण करू शकतो सक्सेसफुली. नेक्स्ट इज रिव्हर्स ब्रेनस्टॉर्मिंग. द प्रोसेस ऑफ रिव्हर्स ब्रेनस्टॉर्मिंग युजली involves the identifications of the everything wrong with an idea followed by the discussions of the way to overcome this problem. It can be effectively used before the creative techniques to stimulate इनोव्हेटिव्ह थिंकिंग. म्हणजे नेक्स्ट मेथड दिली आहे ते म्हणजे रिव्हर्स ब्रेनस्टॉर्मिंग. रिव्हर्स ब्रेनस्टॉर्मिंग म्हणजेच काय तर आपल्याला ब्रेनस्टॉर्मिंगच्या माध्यमातून जे काही आपण आयडिया जनरेट केलेल्या असतात मग त्याच्यावरती पुन्हा विचारमंथन केलं जातं. म्हणजे रिव्हर्स म्हणजेच आपण जे काही सोल्युशन आयडेंटिफाय केलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला काही त्रुटी आढळतात का किंवा त्याच्यावरती काही इफेक्ट करणारे किंवा त्याच्यामध्ये काही चुका आपल्याला आढळून येतात का त्याच्यावर किंवा आपण जे काही सोल्युशन आयडेंटिफाय केलं आहे त्याच्यावरती त्याच्यामुळे इतर काही प्रॉब्लेम तयार होऊ शकतात का किंवा त्याच्या माध्यमातून इतर गोष्टींवरती कशा पद्धतीने इफेक्ट होईल याचं जे काही आपण ब्रेनस्टॉर्मिंग केलं जातं त्यालाच आपण रिव्हर्स ब्रेनस्टॉर्मिंग असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात आपण जी काही ब्रेनस्टॉर्मिंगच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून जी काही आपण आयडिया जनरेट केलेली असते त्याचा आपल्याला इफेक्ट कशा पद्धतीने होईल हे जे काय आपण आयडेंटिफाय करत असतो. म्हणजेच त्याचा कशा पद्धतीने इफेक्ट होईल त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचे प्रॉब्लेम आपल्याला आढळून येऊ शकतात का किंवा ते इम्प्लिमेंट केल्याच्यानंतर काही चुकीच्या गोष्टी घडू शकतात का याचं जे काही आपण ब्रेनस्टॉर्मिंग करत असतो त्याला आपण रिव्हर्स ब्रेनस्टॉर्मिंग असं म्हटलं जातं. हे रिव्हर्स ब्रेनस्टॉर्मिंग कधी इम्प्लिमेंट केलं जातं तर एखादी क्रिएटिव्ह टेक्निक तयार झाल्याच्यानंतर त्याचं इनोव्हेशन थिंकिंगमध्ये जे काही प्रोसेस केली जाते म्हणजेच क्रिएटिव्ह आयडियाचं किंवा आयडियाचं इनोव्हेशनमध्ये जे काही रूपांतर केलं जातं त्याच्यामधल्या ज्या काळात आपण या रिव्हर्स ब्रेनस्टॉर्मिंगचा यूज केला जातो. म्हणजेच त्यामुळे आपल्याला रिव्हर्स ब्रेनस्टॉर्मिंग हे केलं जातं आयडियावरती जेणेकरून आपण जी काही आयडिया जनरेट केलेली असते त्यावरती कोणत्याही प्रकारचा चुकीचा इफेक्ट होऊ नये व जो काही प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे त्याच्यावरती कोणताही इफेक्ट होऊ नये योग्यरित्या तो प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावा किंवा जे काही आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहोत त्याच्यावरती जे काही सोल्युशन आपण आयडेंटिफाय केलं आहे त्याच्यामुळे आपल्याला इतर कोणता प्रॉब्लेम त्या ठिकाणी येऊ नये हे जे काही आपण आयडेंटिफाय करत असतो त्यालाच आपण रिव्हर्स ब्रेनस्टॉर्मिंग असं म्हटलं जातं. नेक्स्ट इज रॉलिन्सन ब्रेनस्टॉर्मिंग. इन दिस मेथड द group interact individually with the leader rather than with each other. Once the problem is defined, the idea are fed directly to the chairperson with very little interactions between the participants. This is a very good technique for the untrained people in order to generate a lot of idea quickly. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट मेथड दिली आहे ते म्हणजे रॉलिन्सन ब्रेनस्टॉर्मिंग. रॉलिन्सन ब्रेनस्टॉर्मिंगमध्ये काय केलं जातं तर त्या ठिकाणी आपण ब्रेनस्टॉर्मिंगमध्ये पाहिलं की त्या ठिकाणी जे काही टेक्निकल किंवा क्रिएटिव्हिटी असणारे पीपल असतील किंवा ऑर्गनायझेशनच्या ग्रुप एक्सपिरियन्स असणारे जे काही लोक असतील त्यांच्यामध्ये डिस्कशन करून आपण प्रॉब्लेम आयडेंटिफाय केला जातो. परंतु रॉलिन्सन ब्रेनस्टॉर्मिंगमध्ये काय केलं जातं तर त्या ठिकाणी प्रॉब्लेम दिल्याच्यानंतर काही अगदी छोट्या प्रमाणात डिस्कशन म्हणजे अगदी कमी प्रमाणात पार्टिसिपेंटमध्ये डिस्कशन करून जे काही आयडिया जनरेट झालेले असतात तो इंडिव्हिज्युअल व्यक्ती डिरेक्टली जो काही लीडर असेल त्याला ती आपली आयडिया सांगत असतो. म्हणजेच थोडक्यात जी काही आयडिया जनरेट झालेली असते एखाद्या व्यक्तीच्या मनात किंवा व्यक्तीच्या विचारांवरती जी काही आयडिया जनरेट झालेली असते इंडिव्हिज्युअल व्यक्तीच्या ती डिरेक्टली लीडरला सांगितली जाते व त्याच्या माध्यमातून आयडिया जनरेशन हे होत असतं. म्हणजेच त्या ठिकाणी इंटरॅक्शन हे एकमेकांमध्ये इंटरॅक्शन न होता जी काही पार्टिसिपंट व्यक्ती असेल ती डिरेक्टली आपली जी काही आयडिया जनरेट झालेली असते ती लीडरला सांगत असते. जेव्हा एखादा प्रॉब्लेम डिफाईन केला जातो त्यामध्ये फक्त
त्याच्यानंतर जी आयडिया जनरेट होते ती आपली डायरेक्टली चेअरपर्सनला सांगितली जाते. त्यामध्ये फक्त अगदी थोड्या प्रमाणात डिस्कशन हे आपल्याला इतर पार्टिसिपंटशी करायला मिळत असतं. अशा प्रकारची टेक्निकच्या माध्यमातून आपण जे काही अनट्रेन लोक आहेत, म्हणजे आपल्या ऑर्गनायझेशनमध्ये अनट्रेन पीपल आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण अशा पद्धतीची टेक्निक यूज करून आपण जास्तीत जास्त आयडिया लवकरात लवकर आपण आयडिया जनरेट करू शकतो. म्हणजे जे काही अनट्रेन पीपल आहेत त्यांच्याकडून आयडिया जनरेशनसाठी आपल्याला ही टेक्निक मोठ्या प्रमाणात यूज करताना आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट इज ब्रेन रायटिंग. इन दिस इट इज फॉर्म ऑफ रिटन ब्रेनस्टॉर्मिंग. द पार्टिसिपंट राईट देअर आयडियाज ऑन द स्पेसिफिक फॉर्म ऑर कार्ड्स दॅट सर्क्युलेट विदिन द ग्रुप with usually consist of 6 members. Each group members generate and write down 3 ideas during the few minute period and pass on the adjacent person. A leader monitors the टाईम इंटरवल्स. आपल्याला या ठिकाणी नेक्स्ट मेथड दिली आहे ती म्हणजे ब्रेन रायटिंग. ब्रेन रायटिंग ही आपल्याला एक ब्रेनस्टॉर्मिंगची रिटर्न आयडिया, म्हणजे ब्रेनस्टॉर्मिंगच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी आपल्याला ही मेथड यूज केलेली दिसून येते. म्हणजे यामध्ये फक्त ब्रेनस्टॉर्मिंगमध्ये आपण काय करत होतो तर ज्या काही आयडिया जनरेट होतात त्या डायरेक्टली आपण डिस्कस करत होतो. परंतु या ठिकाणी डिस्कस न करता छोट्या छोट्या मेंबरचे ग्रुप, म्हणजे 6 लोकांचे ग्रुप त्या ठिकाणी तयार करून त्यामध्ये त्यांना जो काही प्रॉब्लेम आहे तो सांगितला जातो आणि त्यांना एक कार्ड किंवा स्पेसिफिक कार्ड किंवा फॉर्म त्यांना प्रोव्हाइड केला जातो. मग त्या फॉर्म किंवा कार्डवरती त्यांना 5 मिनिटामध्ये 3 आयडिया अशा पद्धतीने लिहून द्यायचे असतात प्रत्येक ग्रुप मेंबरला. मग अशा पद्धतीने त्या ठिकाणी रिटर्न ब्रेनस्टॉर्मिंग हे होत असतं. म्हणजेच त्यांना प्रॉब्लेम दिल्याच्यानंतर त्या ग्रुपमधील 6 व्यक्ती आहेत ते डिस्कशन करून प्रत्येक मेंबर त्या ठिकाणी 3 आयडिया 5 मिनिटामध्ये लिहून आपल्या जो काही ॲडजस्टंट पर्सन असेल त्याच्याकडे प्रोव्हाइड केल्या जातात. अशा पद्धतीने देखील आपल्याला ऑर्गनायझेशनमध्ये आयडिया जनरेट होताना दिसून येतात. त्यामध्ये जो कोण लीडर असेल तो टाईम मॉनिटर करत असतो. म्हणजे जो काही टाईम इंटरवल आहे तो मॉनिटर करण्यासाठी ग्रुप लीडर जो काय आहे तो त्या ठिकाणी अवेलेबल असतो. म्हणजे लीडरच्या माध्यमातून त्या ठिकाणी टाईम मॉनिटर केला जातो. अशा पद्धतीने देखील ऑर्गनायझेशनमध्ये आयडिया जनरेशन हे केलेले आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट इज प्रॉब्लेम इन्व्हेंटरी ॲनालिसिस. इट इज द method of obtaining new ideas and solution for the focusing on a problem. This analysis use individuals in manner that is analogous to focus groups to generate a new product areas. However, instead of the generating new ideas, the customer are provided with the list of problem and then asked to have discussion over it, and it ultimately result in a entirely new product ideas. या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला दिलेली मेथड ती म्हणजेच प्रॉब्लेम इन्व्हेंटरी ॲनालिसिस. म्हणजेच काय तर या ठिकाणी आपल्याला जे काही प्रॉब्लेम तयार झालेले असतात त्याच्यावरती फोकस करून जे काय आपण न्यू आयडिया जनरेट करत असतो किंवा सोल्युशन आयडेंटिफाय करत असतो, अशासाठी आपल्याला ही टेक्निक यूज होत असते. म्हणजे प्रॉब्लेमवरती फोकस करून त्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी एखादं सोल्युशन असेल किंवा न्यू आयडिया जनरेट आपल्याला होताना दिसून येतात. या ॲनालिसिसमध्ये आपण इंडिव्हिज्युअल मॅनरवरती आपल्याला ॲनालिसिस केलेलं दिसून येतं, रादर दॅन ते आपल्याला ग्रुप जनरेशन न्यू आयडियाप्रमाणेच आपल्याला त्या ठिकाणी इंडिव्हिज्युअल व्यक्ती त्या ठिकाणी ॲनालिसिस करताना दिसून येतात. त्यामध्ये काय केलं जातं तर आयडिया जनरेशन करण्यासाठी आयडिया जनरेट करण्यापेक्षा, म्हणजे इंडिव्हिज्युअल व्यक्ती त्या ठिकाणी बसून आयडिया जनरेट करण्यापेक्षा कस्टमरकडून त्यांचे जे काही प्रॉब्लेम असतात ते प्रोव्हाइड केले जातात. म्हणजेच लिस्ट ऑफ प्रॉब्लेम कस्टमरकडून घेतली जाते. म्हणजे कस्टमरला नेमकी काय काय प्रॉब्लेम आहेत त्यांची लिस्ट ऑर्गनायझेशन मागून घेते. त्याच्यानंतर त्याच्यावरती डिस्कशन करून त्याच्यावरती सोल्युशन आयडेंटिफाय करत असते. म्हणजेच अल्टिमेटली त्या ठिकाणी नवीन प्रोडक्ट आयडिया जनरेट होताना आपल्याला दिसून येतात. म्हणजेच थोडक्यात कस्टमरचे जे काही प्रॉब्लेम आहे ते आयडेंटिफाय करून घेऊन, म्हणजे त्याची लिस्ट कस्टमरकडून मागून घेऊन त्याच्यावरती डिस्कशन करून त्याच्यानंतर जे काही आपण सोल्युशन आयडेंटिफाय करत असतो त्यालाच आपण प्रॉब्लेम इन्व्हेंटरी ॲनालिसिस असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात कस्टमरच्या प्रॉब्लेमचं ॲनालिसिस करून त्याच्यानुसार त्यांना सर्व्हिस प्रोव्हाइड करणे, त्यालाच आपण प्रॉब्लेम इन्व्हेंटरी ॲनालिसिस असं म्हटलं जातं. अल्टिमेटली त्याच्या माध्यमातून आपल्याला कस्टमरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी नवीन सर्व्हिस असेल किंवा नवीन प्रोडक्ट डेव्हलपमेंटची आयडिया त्या ठिकाणी जनरेट होताना आपल्याला दिसून येते. अशा वेगवेगळ्या मेथड आहेत त्याच्या माध्यमातून आपल्याला न्यू आयडिया जनरेशन या एंटरप्रेन्युअर करताना दिसून येतात. There are other creative problem solving methods and techniques that are also available. Idea for new product can be obtained from the basic research. First is company research and development department. म्हणजे ज्या ठिकाणी इतरही काय आपल्याला क्रिएटिव्ह प्रॉब्लेम सॉल्विंगसाठी आपल्याला मेथड्स दिलेले आहेत, क्रिएटिव्ह टेक्निक्स असतील किंवा मेथड्स असतील या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामध्ये जे काही वेगवेगळे रिसर्च केले जातात त्यामधून आपल्याला न्यू प्रोडक्ट आयडिया जनरेट झालेल्या दिसून येतात. त्यामध्ये पहिला दिला आहे तर म्हणजेच कंपनी रिसर्च अँड डेव्हलपमेंट डिपार्टमेंट. म्हणजेच कंपनीचे जे काही रिसर्च अँड डेव्हलपमेंट डिपार्टमेंट असतं त्या माध्यमातून जे काही मार्केट रिसर्च असतील किंवा प्रोडक्ट रिसर्च असतील ते मार्केटमध्ये केले जातात व त्याच्यानुसार जे काही डेव्हलपमेंट करता येईल, एखाद्या प्रोडक्टमध्ये डेव्हलपमेंट करता येईल किंवा न्यू प्रोडक्ट डेव्हलपमेंट करता येईल
याच्याकडे ते डिपार्टमेंट लक्ष देत असतं. त्याच्या माध्यमातून देखील आपल्याला नवीन नवीन प्रोडक्ट आयडिया किंवा इतर आयडिया जनरेट झालेले आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट इज कम्प्युटर म्हणजेच काय तर कम्प्युटर ज्या पद्धतीने आपल्याला प्रोडक्टमध्ये डेव्हलपमेंट करता येत किंवा त्यांच्याकडून कोणकोणत्या त्रुटी आपल्याला आढळून येतात किंवा त्या कशा पद्धतीने नवीन प्रोडक्ट डेव्हलप करतायत, त्यांचे जे काही प्रोडक्ट असतील किंवा त्यांच्या प्रोडक्टमध्ये असणारे त्रुटी याच्या माध्यमातून देखील आपल्याला नवीन नवीन आयडिया जनरेट होताना दिसून येतात. नेक्स्ट इज कस्टमर कशा पद्धतीने तर कस्टमरच्या ज्या काही गरजा असतील किंवा त्यांचे जे काही प्रॉब्लेम असेल ते आपण सॉल्व्ह करताना आपल्याला नवीन नवीन आयडिया जनरेट होत असतात. म्हणजेच कस्टमरच्या गरजा फुलफिल करण्यासाठी आपण कशा पद्धतीने प्रोडक्ट प्रोव्हाइड करू की त्यांना सर्व्हिस कशा पद्धतीने प्रोव्हाइड करता येईल, त्याचबरोबर त्यांचे प्रॉब्लेम आयडेंटिफाय करून त्याचं सोल्युशन कशा पद्धतीने देता येईल याच्याकडे ऑर्गनायझेशन या फोकस करत असतात. त्याच्या माध्यमातून देखील आपल्याला नवीन नवीन प्रोडक्ट आयडिया किंवा नवीन नवीन आयडिया जनरेट होताना आपल्याला दिसून येतात ऑर्गनायझेशनमध्ये. नेक्स्ट इज डिस्कशन ग्रुप्स ऑर फॉरम्स म्हणजेच ग्रुपमधील डिस्कशन असतील किंवा मंचावरून जी काही डिस्कशन होत असतात, म्हणजे अशा पद्धतीच्या डिस्कशनमधून देखील आपल्याला न्यू प्रोडक्ट आयडिया जनरेट होताना दिसतात. त्याचबरोबर नवीन नवीन आयडिया आपल्याला जनरेट होताना दिसतात. म्हणजेच ग्रुपच्या डिस्कशनमधून असतील किंवा फॉरम्सच्या माध्यमातून असतील आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळे आयडिया जनरेट झालेल्या ऑर्गनायझेशनमध्ये दिसून येतात. त्याच्यानंतर फोकस ग्रुप आता आपण पाहिलेलाच आहे, ज्याच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीने आयडिया जनरेट केला जाते ते आपल्याला दिलेले आहेत. त्यानंतर आहेत एम्प्लॉईच्या माध्यमातून आयडिया जनरेशन कसे झाले जाते तर एम्प्लॉईचे जे काही सजेशन असतात, म्हणजे त्यांना एखाद्या कस्टमरशी कॉन्टॅक्ट करताना कशा पद्धतीने कस्टमरची एक्सपिरियन्स येत असतो, कस्टमर कशा पद्धतीने त्यांच्याशी वागत असतो किंवा त्यांना कस्टमरचे जे काही गरजा असतात त्या एम्प्लॉईज आयडेंटिफाय करत असतात. त्याच्या माध्यमातून नवीन नवीन आयडिया जनरेट होताना दिसतात. किंवा एखादं प्रोडक्ट सेल करत असताना त्यांना कोणकोणत्या प्रकारच्या अडचणी येतात किंवा एखादं सर्व्हिस प्रोव्हाइड करताना त्यांना कोणत्या प्रकारच्या अडचणी येतात किंवा एखादं काम करताना त्यांना ज्या काही अडचणी येतात त्याच्या माध्यमातून देखील आपल्याला नवीन आयडिया जनरेट झालेले दिसून येतात एम्प्लॉईच्या माध्यमातून. त्याचबरोबर एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये एखादा प्रॉब्लेम क्रिएट झाला तर एखाद्या एम्प्लॉई त्याच्या माध्यमातून देखील आपल्याला त्यावरती सोल्युशन देताना दिसून येतं. म्हणजे अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला ऑर्गनायझेशनमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धतीने आयडिया जनरेट झालेल्या दिसून येतात. त्यानंतर सेल्स पीपल असेल किंवा कॉर्पोरेट स्पेसिस असेल, म्हणजेच सेल्स पीपलच्या माध्यमातून देखील आपल्याला म्हणजे सेल्स पीपलला ज्या काही प्रॉब्लेम येतात त्याच्यावरती ते सोल्युशन आयडेंटिफाय करत असतात. त्याच्या माध्यमातून देखील ऑर्गनायझेशनला आयडिया जनरेट होताना दिसून येतात. त्याच्यानंतर कॉर्पोरेट स्पीच असतील त्याच्या माध्यमातून देखील वेगळ्या पद्धतीने आपल्याला आयडिया जनरेट होताना दिसून येतात. त्याचबरोबर ट्रेड शो असतील, मग ट्रेड शोच्या माध्यमातून वेगवेगळ्या लोकांकडून त्या ठिकाणी आयडिया जनरेट होताना आपल्याला ऑर्गनायझेशनमध्ये दिसून येतात. मग त्याच्यामध्ये जे काही ट्रेड शोमध्ये जे काही पार्टिसिपंट असतील ते त्या ठिकाणी वेगवेगळ्या आयडिया जनरेट करताना आपल्याला दिसून येतात. अशा पद्धतीने वेगवेगळे आपल्याला मेथड दिलेले आहेत, त्याच्या माध्यमातून ऑर्गनायझेशनमध्ये किंवा एंटरप्रेन्युअर हे त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या आयडिया जनरेट करताना आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट कॉन्सेप्ट इज प्रोजेक्ट. In that we learn about the meaning, definition of project, and then future of the project, then project identification, then techniques of project identification, then importance of project identification. This part we learn in this lecture. So we start with first project meaning. Project is a proposal of an investment to create, expand and develop certain facilities in order to increase productions of the goods or services in the community during a certain period of time. It has a specific starting point and a specific ending point and it is estimated to achieve a specific objective. म्हणजेच प्रोजेक्ट म्हणजेच काय तर एक अशा प्रकारचं प्रपोजल ज्याच्या माध्यमातून एखादी स्पेसिफिक फॅसिलिटी डेव्हलप करण्यासाठी किंवा क्रिएट करण्यासाठी किंवा एक्सपांड करण्यासाठी जे काही इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी जे काही प्लॅन तयार केला जातो किंवा प्रपोजल तयार केलं जातं त्यालाच आपण प्रोजेक्ट असं म्हटलं जातं. किंवा एखादं प्रोडक्ट असेल किंवा सर्व्हिसमध्ये डेव्हलपमेंट करायची असेल एखाद्या सर्टन स्पेसिफिक पिरियड ऑफ टाईममध्ये जर त्यामध्ये एखाद्या प्रोडक्ट किंवा सर्व्हिसमध्ये डेव्हलपमेंट करायची असेल किंवा न्यू प्रोडक्ट डेव्हलपमेंट करायची असेल त्याच्यासाठी जे काही इन्व्हेस्टमेंट प्रपोजल तयार केलं जातं त्यालाच आपण प्रोजेक्ट असं म्हटलं जातं. प्रत्येक प्रोजेक्टला स्पेसिफिक स्टार्टिंग पॉईंट असतो, त्याचबरोबर स्पेसिफिक एंडिंग पॉईंट असतो. प्रत्येक प्रोजेक्टला आपल्याला हे 2 पॉईंट आपल्याला दिसून येतात, म्हणजे स्टार्टिंग पॉईंट आणि एंडिंग पॉईंट हे स्पेसिफिक ठिकाणी आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर प्रोजेक्टच्या माध्यमातून स्पेसिफिक ऑब्जेक्टिव्ह त्या ठिकाणी अचीव केले दिसून येतात. म्हणजे प्रोजेक्ट हा तयार केला म्हणजेच कोणत्या प्रकारचा त्या ठिकाणी ऑब्जेक्टिव्ह असं नाही तर त्याला स्पेसिफिक ऑब्जेक्टिव्ह त्या ठिकाणी डिसाईड केली जातात. व ती ऑब्जेक्टिव्ह फुलफिल करण्यासाठी किंवा सॅटिस्फाय करण्यासाठी आपल्याला प्रोजेक्टची हेल्प घेतली जाते. प्रोजेक्टच्या माध्यमातून अशा प्रकारचे स्पेसिफिक ऑब्जेक्टिव्ह त्या ठिकाणी फुलफिल केली जातात. म्हणजेच थोडक्यात काय तर एखादी ॲक्टिव्हिटी किंवा एखादी प्रोडक्ट किंवा एखादी सर्व्हिसमध्ये न्यू डेव्हलपमेंट करायची असेल किंवा जुन्या प्रोडक्टमध्ये किंवा सर्व्हिसमध्ये किंवा एखाद्या ॲक्टिव्हिटीमध्ये डेव्हलपमेंट करायची असेल एखाद्या सर्टन पिरियड ऑफ टाईममध्ये
त्याला जे काही इन्व्हेस्टमेंटसाठी जे काही प्रपोजल तयार केलं जातं त्याला प्रोजेक्ट असं म्हटलं जातं. त्याच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळे जे काही ऑब्जेक्टिव्ह असतात ती फुलफिल केली जातात प्रोजेक्ट मॅनेजमेंटच्या माध्यमातून. त्यालाच आपण प्रोजेक्ट असं म्हटलं जातं. डेफिनेशन: गिलिंजर प्रोजेक्ट इज अ होल कॉम्प्लेक्स ऑफ द ॲक्टिव्हिटी इन्व्हॉल्व इन युजिंग द रिसोर्सेस टू गेन द बेनिफिट. म्हणजे या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या डेफिनेशन दिलेल्या आहेत. त्यामध्ये गिलिंजर यांनी सांगितलं आहे की प्रोजेक्ट म्हणजेच काय, तर अशी एखादी प्रोसेस ज्याच्या माध्यमातून आपण वेगवेगळे रिसोर्स त्या ठिकाणी इन्व्हॉल्व करून एखादा बेनिफिट आपण घेत असतो. म्हणजेच एखाद्या प्रोडक्टचं, एखाद्या सर्व्हिसचा बेनिफिट घेण्यासाठी किंवा एखाद्या गोष्टीचा बेनिफिट घेण्यासाठी आपण वेगवेगळ्या रिसोर्सेसचा यूज करून आपण जी काही पूर्ण प्रोसेस त्या ठिकाणी तयार केली जाते किंवा पूर्ण ज्या काही त्यामध्ये ॲक्टिव्हिटी इन्व्हॉल्व केल्या जातात त्यालाच आपण प्रोजेक्ट असं म्हटलं जातं, असं गिलिंजर यांनी सांगितलेलं आहे. नेक्स्ट इज हॅरिसन. प्रोजेक्ट इज अ नॉन रुटीन, नॉन रिपिटेटिव्ह, वन ऑफ अंडरस्टँडिंग नॉर्मली विथ डिस्क्रीट टाईम, फिनान्शियल अँड टेक्निकल परफॉर्मन्स गोल. म्हणजेच हॅरिसन यांनी सांगितलं की प्रोजेक्ट म्हणजेच काय, तर ते नॉन रुटीन असतं, त्याचबरोबर नॉन रिपिटेशन असतं. रिपिटेटिव्ह म्हणजेच तो एकदाच रूट केला जातो, त्याचबरोबर तो रिपीट केला जात नाही. तो एकदाच अंडरटेकिंग करून, म्हणजे प्रोजेक्ट हा एकदाच टेक केला जातो स्पेसिफिक टाईममध्ये आणि त्याच्यामध्ये स्पेसिफिक गोल परफॉर्मन्स करण्यासाठी त्या ठिकाणी फिनान्शियल आणि टेक्निकल गोष्टींचा यूज करून जे काय आपण एखादा स्पेसिफिक गोल परफॉर्मन्स त्या ठिकाणी करत असतो त्यालाच आपण प्रोजेक्ट असं म्हटलं जातं. म्हणजेच इन शॉर्ट त्यांचं असं म्हणणं आहे की एखादा गोल परफॉर्मन्स करण्यासाठी आपण जे काय फिनान्शियल आणि टेक्निकलचा यूज करून एकाच वेळेला त्याच्यावरती आपण काम करत असतो, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं रिपिटेशन नसतं किंवा रुटीन नसतं. अशा प्रकारचं जी काही ॲक्टिव्हिटीज असतात त्यालाच आपण प्रोजेक्ट असं म्हटलं जातं, असं हॅरिसन यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. Next is future of the project. There are various features of the project, so we learn one by one. First is a project involves money or money's worth. म्हणजेच त्या या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची प्रोजेक्टची फीचर दिली आहेत. त्यामध्ये पहिलं आहे म्हणजे प्रोजेक्ट इन्व्हॉल्व्स मनी अँड मनीज वर्थ. म्हणजेच प्रोजेक्टमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचा मनी म्हणजेच पैसा किंवा भांडवल त्या ठिकाणी इन्व्हेस्ट झालेलं दिसून येतं. मनीज वर्थ म्हणजे त्या ठिकाणी भांडवल आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी पैसा हा इन्व्हेस्ट झालेला त्या ठिकाणी दिसून येतो प्रोजेक्टमध्ये. नेक्स्ट इज इट हॅज अ फिक्स सेट ऑफ ऑब्जेक्टिव्स. म्हणजेच प्रत्येक प्रोजेक्टला आपल्याला फिक्स त्या ठिकाणी ऑब्जेक्टिव्हचा सेट त्या ठिकाणी फिक्स केलेला दिसून येतो. म्हणजेच एखादा प्रोजेक्ट आपण इम्प्लिमेंट करत असताना त्या अगोदर त्या ठिकाणी प्रत्येक प्रोजेक्टसाठी त्या ठिकाणी सेट ऑफ ऑब्जेक्टिव्ह त्या ठिकाणी फिक्स केलेला आपल्याला दिसून येतो. कारण प्रोजेक्ट हा इम्प्लिमेंट करत असताना आपण त्याचं टार्गेटच असतं की एखादं स्पेसिफिक ऑब्जेक्टिव्ह हे फुलफिल करणं, हेच त्या प्रोजेक्टमागचा मेन हेतू असतो. त्यामुळे प्रत्येक प्रोजेक्ट डेव्हलप करत असताना आपण त्या ठिकाणी फिक्स सेट ऑफ ऑब्जेक्टिव्ह त्या ठिकाणी फिक्स केले जातात. नेक्स्ट इज इट अँड डेफिनेट बिगिनिंग अँड एंड पॉईंट. म्हणजे प्रत्येक बिझनेसला त्या ठिकाणी प्रत्येक प्रोजेक्टला आपल्याला त्या ठिकाणी एक स्टार्टिंग पॉईंट आणि एंडिंग पॉईंट म्हणजे किंवा बिगिनिंग पॉईंट आणि एंड पॉईंट त्या ठिकाणी दिसून येतो. बिगिनिंग पॉईंट म्हणजेच काय, तर ज्या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्ट स्टार्ट झालेलं दिसून येतो त्यालाच आपण बिगिनिंग किंवा स्टार्ट पॉईंट असं म्हटलं जातं. आणि एंड पॉईंट म्हणजेच काय, तर ज्या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्ट संपलेला दिसतो, म्हणजेच एखादा प्रोजेक्ट स्टार्ट केल्याच्या नंतर ज्या ठिकाणी त्याचं काम पूर्णपणे प्रोजेक्टचं संपतं त्या ठिकाणी आपण एंड पॉईंट किंवा एंड पॉईंट असं म्हटलं जातं किंवा एंडिंग पॉईंट असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात प्रत्येक प्रोजेक्टला आपल्याला त्या ठिकाणी एक बिगिनिंग पॉईंट आणि एक एंडिंग पॉईंट असा दिसून येतो. फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर आपण एखाद्या बिल्डिंगचं काम घेतलेलं आहे, म्हणजेच बिल्डिंगसाठी प्रोजेक्ट तयार केला. मग ज्यावेळी बिल्डिंगचं काम स्टार्ट होतं, म्हणजेच जेव्हा खोदकामापासून जेव्हा स्टार्ट होतं बिल्डिंगच्या जागेच्या ठिकाणी, त्यालाच आपण स्टार्टिंग पॉईंट असं म्हटलं जातं. आणि पूर्ण बिल्डिंग स्टार्ट झाल्याच्या नंतर कंप्लीट झाल्याच्या नंतर ज्या ठिकाणी जेव्हा ती सेलसाठी आउट केली जाते त्यावेळेला तो एंडिंग पॉईंट त्या प्रोजेक्टला ठरला जातो. अशा प्रकारे प्रत्येक प्रोजेक्टला आपल्याला बिगिनिंग पॉईंट आणि एंडिंग पॉईंट या ठिकाणी आपल्याला आढळून येतात. नेक्स्ट इज प्रोजेक्ट रिक्वायर्ड टीमवर्क. म्हणजेच प्रत्येक प्रोजेक्ट डेव्हलप करताना आपल्याला टीमवर्कची गरज असते. कारण प्रोजेक्ट डेव्हलप करणं हे कोणत्याही एका व्यक्तीचं काम नसतं, तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या व्यक्तींचं त्या ठिकाणी एकत्र येऊन त्या ठिकाणी प्रोजेक्ट डेव्हलप केला जातो. म्हणजे त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी टीमवर्क करणं हे खूप गरजेचं असतं. म्हणजे आता घेतलेल्या एक्झाम्पलनुसार जर आपण पाहिलं तर आपल्याला बिल्डिंग तयार करण्यासाठी आपण एकटा व्यक्ती त्या ठिकाणी काम करून त्या ठिकाणी तो प्रोजेक्ट पूर्ण करू शकत नाही, तर त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची लोकं त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यामध्ये बिल्डर असेल, त्याचबरोबर त्याच्या खाली वर्कर असतील, त्यामध्ये वर्करमध्ये परत इलेक्ट्रिशियन असेल, प्लंबर असेल, अशा प्रकारची जी वेगवेगळी लोकं आहेत त्या ठिकाणी टीमवर्कने काम केल्यामुळे आपण त्या ठिकाणी प्रोजेक्ट तो पूर्ण करू शकतो. अशा प्रकारे प्रत्येक प्रोजेक्टमध्ये आपल्याला टीमवर्क हे रिक्वायर असतं, म्हणजे गरजेचं असतं. इट इज अ सब्जेक्ट टू लॉट ऑफ चेंजेस. म्हणजेच प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे मोठ्या प्रमाणात चेंजेस झालेले दिसून येतात. म्हणजेच एखाद्या प्रोडक्ट किंवा सर्व्हिसमध्ये त्या ठिकाणी प्रोजेक्ट इम्प्लिमेंट केला किंवा एखाद्या सर्टन फॅसिलिटीमध्ये जर आपण प्रोजेक्ट इम्प्लिमेंट केला सर्टन फॅसिलिटीसाठी, तर त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बदल झालेले दिसून येतात. मग ते सर्व्हिसमध्ये असेल किंवा एखाद्या फॅसिलिटीमध्ये असेल किंवा एखाद्या प्रोडक्टमध्ये असेल, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे चेंजेस आपल्याला झालेले दिसून येतात. म्हणजेच प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्याला अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी चेंज झालेले दिसून येतात.
म्हणजे आता घेतलेल्या एक्झाम्पलच्या माध्यमातून जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी पहिली आपल्याला फक्त लँड होती, त्या लँडमध्ये डेव्हलपमेंट करून त्याच्यानंतर त्या ठिकाणी बिल्डिंग उभी झाली, म्हणजे त्या ठिकाणी त्या जागेवरती मोठ्या प्रमाणात चेंज होऊन त्या ठिकाणी आपल्याला बिल्डिंग उभी राहिलेली दिसून येते. अशा पद्धतीचे प्रत्येक प्रोजेक्टमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात चेंज झालेले हे दिसून येतात त्या ठिकाणी. नेक्स्ट इज देअर आर टाईम अँड फिनान्शियल कॉन्स्टंट. म्हणजेच आपल्याला प्रत्येक प्रोजेक्टमध्ये टाईम आणि फिनान्शियल कॉन्स्टंट दिसून येतं, म्हणजे स्पेसिफिक टाईममध्येच तो प्रोजेक्ट कंप्लीट झाला पाहिजे. त्याचबरोबर स्पेसिफिक फायनान्शियल बजेटमध्येच तो आपल्याला कंप्लीट झाला पाहिजे. अशा प्रकारचं कॉन्स्टंट आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. म्हणजेच प्रत्येक प्रोजेक्टला फिनान्शियल लिमिटेशन अँड टाईम लिमिटेशन त्या ठिकाणी ठरवून दिलेले असतात. त्या लिमिटेशनमध्ये ते प्रोजेक्ट कंप्लीट झाले पाहिजेत. अशा प्रकारचे फीचर आपल्याला त्या ठिकाणी आढळून येतात. नेक्स्ट इज रिस्क अँड अनसर्टनिटी इज असोसिएटेड विथ एव्हरी प्रोजेक्ट. म्हणजेच प्रत्येक प्रोजेक्टसोबत आपल्याला रिस्क अँड अनसर्टनिटी त्या ठिकाणी दिसून येते. म्हणजेच एखादा प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करत असताना आपल्याला त्या ठिकाणी अनसर्टनिटीज असतील, म्हणजेच अनिश्चितता त्या ठिकाणी आपल्याला आढळून येतात. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रमाणे त्या ठिकाणी अनिश्चितपणे चेंज झालेलं दिसून येतं. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात रिस्क देखील आलेले दिसून येतात. म्हणजेच प्रत्येक प्रोजेक्टमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या रिस्क असतील किंवा अनसर्टनिटीज असतील त्या ठिकाणी आपल्याला येताना दिसून येतात. नेक्स्ट इज इट इज ऑब्जेक्टिव्ह टू अर्न प्रॉफिट. म्हणजेच प्रत्येक प्रोजेक्टचं मेन ऑब्जेक्टिव्ह असतं ते म्हणजेच अर्न प्रॉफिट कमवणे, हा प्रत्येक प्रोजेक्टचा आपल्याला ऑब्जेक्टिव्ह असलेलं दिसून येतं. म्हणजेच प्रत्येक प्रोजेक्टच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं प्रॉफिट अर्न हे करत असतो. इट इज अ कॉम्बिनेशन ऑफ व्हेरियस एलिमेंट्स लाईक टेक्नॉलॉजी, इक्विपमेंट, मटेरियल, मशनरी अँड पीपल. म्हणजेच प्रत्येक प्रोजेक्टमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे इलेमेंट त्या ठिकाणी इन्व्हॉल्व झालेले दिसून येतात. कॉम्बिनेशन ऑफ व्हेरियस एलिमेंटचं त्या ठिकाणी, म्हणजे वेगवेगळ्या एलिमेंटचं त्या ठिकाणी कॉम्बिनेशन झालेलं दिसून येतं. त्यामध्ये टेक्नॉलॉजी असेल किंवा इक्विपमेंट असेल, मटेरियल असेल, त्याचबरोबर मशनरी असेल किंवा पीपल असतील. अशा प्रकारचे जे काही वेगवेगळे इक्विपमेंट आहेत किंवा एलिमेंट आहेत त्याचा आपल्याला प्रत्येक प्रोजेक्टमध्ये यूज झालेला दिसून येतो. कॉम्बिनेशन त्या ठिकाणी प्रत्येक प्रोजेक्टला झालेलं दिसून येतं. म्हणजेच एखादा प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे वेगवेगळ्या एलिमेंटचा, म्हणजे टेक्नॉलॉजी असेल, इक्विपमेंट असेल, मटेरियल असेल, मॅनपॉवर असेल, मशनरी असेल, अशा प्रकारच्या इक्विपमेंटचा यूज करून आपण त्या ठिकाणी प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन हे करत असतो. अशा प्रकारचे वेगवेगळे फीचर आपल्याला प्रत्येक प्रोजेक्टमध्ये आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट इज आयडिया और प्रोजेक्ट आयडेंटिफिकेशन. Project identification is concerned with the collection, completions and analysis of the economic data for the eventual purpose of locating possible opportunities for the investment. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्ट आयडेंटिफाय करत असताना त्या ठिकाणी कलेक्शन असेल किंवा कम्प्लिशन असेल किंवा ॲनालिसिस, इकॉनॉमिक डेटाचा ॲनालिसिस असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचं आपल्याला त्या ठिकाणी विचार करावा लागतो. आपल्याला पॉसिबल ऑपॉर्च्युनिटीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना अशा प्रकारच्या या गोष्टींचा त्या ठिकाणी प्रोजेक्ट आयडेंटिफिकेशन करत असताना विचार करावा लागतो. म्हणजेच इकॉनॉमिक डेटा कलेक्शन असेल किंवा कम्प्लिशन असेल किंवा ॲनालिसिस असेल इकॉनॉमिक डेटाचा, अशा प्रकारचं त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक पॉसिबल ऑपॉर्च्युनिटीजमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना त्या ठिकाणी विचार करावा लागतो. According to Peter Drucker, there are three kinds of opportunity. First is additive, second is complementary, and third is breakthrough. The opportunity which enable the decision maker to utilize the resources in the better way without involving a change in the character of business are known as additive opportunity. म्हणजेच पीटर डकर यांनी आपल्याला या ठिकाणी 3 काइंड ऑफ ऑपॉर्च्युनिटीज त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. म्हणजेच ॲडिटिव्ह, कम्प्लिमेंटरी आणि ब्रेक थ्रू, अशा प्रकारच्या 3 आपल्याला ऑपॉर्च्युनिटी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. ॲडिटिव्ह ऑपॉर्च्युनिटीज म्हणजेच काय, तर एखाद्या एक्झिस्टिंग बिझनेसमध्ये कोणत्याही प्रकारचा चेंज न करता तशाच पद्धतीचा बिझनेस आपण स्टार्ट केला. एखाद्या व्यक्तीने त्या ठिकाणी ज्याप्रमाणे एक्झिस्टिंग बिझनेस आहे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे कॅरेक्टर्स, त्या बिझनेसच्या कॅरेक्टर्समध्ये कोणत्याही प्रकारचा चेंज न करता तशाच पद्धतीचा बिझनेस जर स्टार्ट केला तर त्याला आपण ॲडिटिव्ह ऑपॉर्च्युनिटी असं म्हटलं जातं. म्हणजेच एक्झिस्टिंग बिझनेसच्या प्रमाणेच आपण जो काही बिझनेस तयार करत असतो, स्टार्टअप करत असतो, त्यालाच आपण ॲडिटिव्ह ऑपॉर्च्युनिटी असं म्हटलं जातं. कॉम्प्लिमेंटरी ऑपॉर्च्युनिटीज इन्व्हॉल्व्स द introduction of new ideas and such as the lead of the certain amount of the change in the existing structure. On the other hand, breakthrough opportunity involve the fundamental change in the both the structure and the characters of the business. म्हणजे जे कॉम्प्लिमेंटरी ऑपॉर्च्युनिटी म्हणजेच काय, तर त्या ठिकाणी नवीन न्यू आयडिया इंट्रोड्यूस केली जाते किंवा एक्झिस्टिंग बिझनेसमध्ये काही प्रमाणात त्या ठिकाणी सर्टन चेंज केले जातात. एक्झिस्टिंग बिझनेसच्या स्ट्रक्चरमध्ये काही प्रमाणात त्या ठिकाणी चेंज करून नवीन बिझनेस त्या ठिकाणी स्टार्टअप केला जातो किंवा न्यू प्रोडक्ट त्या ठिकाणी डेव्हलप केलं जातं. त्यालाच आपण कॉम्प्लिमेंटरी ऑपॉर्च्युनिटी असं म्हटलं जातं. तर ब्रेक थ्रू ऑपॉर्च्युनिटी म्हणजेच काय, तर एक्झिस्टिंग बिझनेसमध्ये पूर्णपणे फंडामेंटल चेंज करून त्याच्या स्ट्रक्चरमध्ये असेल आणि कॅरेक्टर्समध्ये असेल, बिझनेस त्या एक्झिस्टिंग बिझनेसच्या स्ट्रक्चर आणि कॅरेक्टर्समध्ये पूर्णपणे बदल करून, फंडामेंटल चेंज करून जो नवीन बिझनेस स्टार्ट केला जातो त्यालाच आपण ब्रेक थ्रू ऑपॉर्च्युनिटी असं म्हटलं जातं. अशा प्रकारचे 3 ऑपॉर्च्युनिटीच्या माध्यमातून आपण प्रोजेक्ट आयडेंटिफिकेशन हे करत असतो. The element of risk is more in complementary and breakthrough opportunities.
Whereas additive opportunity involve the least amount of risk. When the element of risk increase, they become more important to partially define the scope and nature of the project idea, to develop alternative solutions for the achieving the project object, and select the best possible opportunity, best possible approach, so as to minimize the both resources consumption and risk to optimize the gain. म्हणजे जर आपण त्या रिस्क फॅक्टरचा विचार केला तर आपल्याला कॉम्प्लिमेंटरी आणि ब्रेक थ्रू अपॉर्च्युनिटीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात रिस्क दिसून येते. म्हणजेच कॉम्प्लिमेंटरी अपॉर्च्युनिटी आणि ब्रेक थ्रू अपॉर्च्युनिटी आपल्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रिस्क दिसून येते. रादर दॅन आपल्याला ॲडिटिव्ह अपॉर्च्युनिटीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला कमी प्रमाणात त्या ठिकाणी लेस रिस्क आपल्याला दिसून येते. पण जेव्हा रिस्क इलिमेंट जास्तीत जास्त असतो त्यावेळेला आपल्याला त्या आयडियाला इम्पॉर्टन्स हे जास्त दिले जातात. म्हणजे त्या स्कोप आणि नेचर ऑफ द प्रोजेक्ट आयडियाला जास्तीत जास्त इम्पॉर्टन्स त्या ठिकाणी दिले जातात. त्यामुळे ज्या प्रमाणात आपल्याला रिस्क ज्या प्रमाणात आपल्याला रिस्क आहे त्या प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी त्या प्रोजेक्टला इम्पॉर्टन्स दिलेले दिसून येतात. प्रोजेक्ट ऑब्जेक्टिव्ह आपल्याला अचीव करताना जर आपण एखादं अल्टरनेटिव्ह ऑब्जेक्टिव्ह डेव्हलप केलं तर त्याच्या माध्यमातून आपण बेस्ट पॉसिबल ॲप्रोच त्या ठिकाणी तयार करून आपण रिसोर्सेसचं कन्झम्पशन आपण मिनिमाइज करू शकतो व त्याच्या माध्यमातून रिस्कही कमी करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला जे काही गेन करायचं आहे ते आपण ऑप्टिमाइज करू शकतो. म्हणजे जास्तीत जास्त आपण त्या ठिकाणी रिझल्ट चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो. त्याचबरोबर रिसोर्स कन्झम्पशन आपण मिनिमम घेऊ शकतो. त्याचबरोबर रिस्क देखील आपण कमी करू शकतो. अशा पद्धतीने आपण वेगळ्या अपॉर्च्युनिटीच्या माध्यमातून आपण वेगवेगळे प्रोजेक्ट हे आयडेंटिफाय करत असतो. Project identification cannot be completed without identifying the characteristics of the project. Every project has three dimensions: input, output, and social cost and benefit. म्हणजेच प्रोजेक्ट आयडेंटिफाय करत असताना आपल्याला त्या ठिकाणी कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ प्रोजेक्ट आयडेंटिफाय करणं गरजेचं असतं. म्हणजेच प्रत्येक प्रोजेक्ट आयडेंटिफाय करत असताना आपल्याला त्या प्रोजेक्टची कॅरेक्टरिस्टिक्स त्या ठिकाणी आयडेंटिफाय करणं गरजेचं असतं. त्याच्याशिवाय आपल्याला प्रोजेक्ट आयडेंटिफाय करणं हे पूर्ण होत नाही. म्हणजेच थोडक्यात जोपर्यंत आपण प्रोजेक्टची कॅरेक्टरिस्टिक्स आयडेंटिफाय करत नाही तोपर्यंत आपण असं म्हणू शकत नाही की आपण प्रोजेक्ट आयडेंटिफिकेशन कंप्लीट केलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला प्रोजेक्टमध्ये 3 डायमेन्शन्स आपल्याला दिसून येतात प्रत्येक प्रोजेक्टमध्ये. त्यामध्ये इनपुट, आउटपुट, सोशल कॉस्ट अँड बेनिफिट अशा प्रकारचे 3 डायमेन्शन आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. The input characteristics state the project will consume in terms of raw materials, energy, manpower, finance, and organizational setup. The output characteristics of project define the project will generate in the form of goods and services, employment, revenue, etc. The quality and quantity of all these output should be clearly specified. म्हणजेच इनपुट म्हणजेच काय तर आपण प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करत असताना त्या ठिकाणी कोणकोणत्या प्रकारचे इनपुट त्या ठिकाणी देणार आहोत. म्हणजे त्यामध्ये रॉ मटेरियल असेल, एनर्जी असेल, मॅनपॉवर असेल, फिनान्स असेल किंवा ऑर्गनायझेशनल सेटअप असेल, अशा प्रकारचे कोणकोणते इनपुट त्या ठिकाणी आपण देणार आहोत त्यालाच आपण इनपुट कॅरेक्टरिस्टिक्स असं म्हटलं जातं. तर आउटपुट कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजेच काय तर त्या प्रोजेक्ट इम्प्लिमेंट केल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी कोणकोणते आउटपुट आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजेच गुड्स असेल, सर्व्हिस असेल किंवा एम्प्लॉयमेंट रिव्हेन्यू असेल, अशा प्रकारचे कोणकोणते आपल्याला आउटपुट मिळणार आहेत ते आपण आउटपुट कॅटेगरीमध्ये कॅल्क्युलेट करत असतो. तर प्रत्येक प्रोजेक्टमध्ये आपल्याला त्या ठिकाणी क्वालिटी अँड क्वांटिटी ऑफ दिस आउटपुटची क्वांटिटी अँड क्वालिटी आपल्याला क्लिअरली स्पेसिफाईड करणं गरजेचं असतं आणि त्यानुसारच आपण त्या ठिकाणी त्या प्रमाणात इनपुट त्या प्रत्येक प्रोजेक्टला देणं हे गरजेचं असतं. म्हणजेच पहिलं आपल्याला त्या ठिकाणी आउटपुट स्पेसिफिक करून त्यानुसारच आपण त्या ठिकाणी इनपुट दिले पाहिजे, जेणेकरून आपण योग्यरित्या त्या ठिकाणी प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन करू शकतो. The project also affect on correct equilibrium of the demand and supply in the market. It necessary to evaluate carefully the sacrifice with the society will be required to make and the benefit that will be arrived to the society from the given project. म्हणजेच आपल्याला प्रत्येक प्रोजेक्टचा त्या ठिकाणी डिमांड आणि सप्लायवरती, इकॉनॉमीच्या डिमांड आणि सप्लायवरती इफेक्ट झालेला इक्विलिब्रियम इफेक्ट आपल्याला त्या ठिकाणी प्रत्येक डिमांड अँड सप्लायवरती इकॉनॉमीच्या प्रत्येक प्रोजेक्टच्या माध्यमातून झालेला दिसून येतो. मग अशा वेळी आपल्याला क्लिअरली आयडेंटिफाय करणं गरजेचं असतं किंवा इव्हॅल्युएट करणं गरजेचं असतं की सोसायटीने जे काही सॅक्रिफाईस केलेलं आहे त्याच्या माध्यमातून त्यांना कोणत्या प्रकारचे बेनिफिट त्या ठिकाणी दिले जातात. म्हणजे त्या प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्याला प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करण्यासाठी सोसायटीने जे काही सॅक्रिफाईस त्या ठिकाणी केलेलं आहे त्याच्या माध्यमातून त्यांना कोणकोणत्या प्रकारचे त्या ठिकाणी आपण बेनिफिट देणार आहोत हे देखील आयडेंटिफाय करणं तेवढंच गरजेचं आहे. Next is techniques of the project identification. The 2 important techniques of the project identifications are: first is desk research and second is techno-economic survey. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्ट आयडेंटिफिकेशनसाठी 2 टेक्निक्स दिलेले आहेत. त्यामध्ये पहिली आहे ती म्हणजे डेस्क रिसर्च अँड सेकंड आहे ती म्हणजे टेक्नो इकॉनॉमिक सर्वे. अशा प्रकारचे 2 आपल्याला त्या ठिकाणी टेक्निक्स दिलेले आहेत.
Desk research implies the collection and use of information from the published sources like magazines, journals, reports, etc. Techno-economic survey is a investigation conducted by the team of the experts for identifying the industrial development potentials in of an area. The central and state government agencies of work carry out a such सर्वे. म्हणजे डेस्क रिसर्च म्हणजेच काय तर जे काही पब्लिश सोर्सेस असतात म्हणजे मॅगझिन असेल, जर्नल्स असतील किंवा रिपोर्ट्स असतील याच्या माध्यमातून जो काही डेटा कलेक्ट केला जातो किंवा इन्फॉर्मेशन यूज केली जाते त्यालाच आपण डेस्क रिसर्च असं म्हटलं जातं. तर टेक्नो इकॉनॉमी सर्वे म्हणजेच काय तर एक्सपर्टच्या टीमच्या माध्यमातून जे काही इन्व्हेस्टिगेशन केलं जातं इन्व्हेस्टिगेशन कंडक्ट केलं जातं व त्याच्या माध्यमातून इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कशा पद्धतीने त्या एरियामध्ये केली जाईल, त्याला इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटसाठी कोणत्या प्रकारचं पोटेन्शियल आहे ते जे काही एक्सपर्ट टीमच्या माध्यमातून इन्व्हेस्टिगेशनच्या माध्यमातून जे आयडेंटिफाय केलं जातं त्यालाच आपण टेक्नो इकॉनॉमिक सर्वे असं म्हटलं जातं. याचा उपयोग स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट आपल्याला गव्हर्नमेंट एजन्सीज आपल्याला त्या ठिकाणी करताना दिसून येतात वेगवेगळ्या सर्व्हिससाठी. अशा प्रकारचे 2 टेक्निक आहेत ज्याच्या माध्यमातून आपण प्रोजेक्ट आयडेंटिफिकेशन हे करू शकतो. नेक्स्ट इज इम्पॉर्टन्स ऑफ प्रोजेक्ट आयडेंटिफिकेशन. फर्स्ट इज दे इनिशिएट द प्रोसेस ऑफ डेव्हलपमेंट इन टर्म्स ऑफ एम्प्लॉयमेंट अँड इन्कम जनरेशन. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्ट आयडेंटिफिकेशनचे इम्पॉर्टन्स दिलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला पहिला दिला आहे तो म्हणजे इनिशिएट द प्रोसेस ऑफ डेव्हलपमेंट इन टर्म्स ऑफ एम्प्लॉयमेंट अँड इन्कम जनरेशन. म्हणजेच प्रोजेक्ट आयडेंटिफिकेशनच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी एम्प्लॉयमेंट जनरेशन कशा पद्धतीने करता येईल त्याचबरोबर आपल्याला इन्कम जनरेशन कशा पद्धतीने येऊन ह्याच्याकडे ते लक्ष दिलं जातं. म्हणजे प्रोजेक्ट डेव्हलपमेंट प्रोसेसच्या माध्यमातून आपल्याला या 2 गोष्टींवरती फोकस केलेला दिसून येतो. नेक्स्ट इज दे बिकम एजंट्स ऑफ इकॉनॉमिक डेव्हलपमेंट. म्हणजेच सेकंड इम्पॉर्टन्स आहे तो म्हणजेच इकॉनॉमिक डेव्हलपमेंट. म्हणजेच प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशनच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणात इकॉनॉमिक डेव्हलपमेंट करू शकतो. म्हणजेच प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन हे आपल्याला एक एजंटचं काम करतं इकॉनॉमिक डेव्हलपमेंटमध्ये. म्हणजेच ज्या प्रमाणात आपल्याला प्रोजेक्ट आयडेंटिफिकेशन किंवा इम्प्लिमेंटेशन होत असतं त्या प्रमाणात आपल्याला इकॉनॉमिक डेव्हलपमेंट देखील त्या कंट्रीची होताना दिसून येते. कमिटमेंट कॅन नॉट बी इझिली रिव्हर्स. म्हणजेच प्रोजेक्टच्या माध्यमातून जे काही कमिटमेंट दिलेले असतात ते आपण इझिली त्या ठिकाणी रिव्हर्स केले जात नाहीत. म्हणजेच त्या कमिटमेंट ज्या काही दिलेल्या आहेत ते उलट करता येत नाही. म्हणजे एखादी कमिटमेंट दिल्याच्या नंतर ती फुलफिल करणं गरजेचं असतं. म्हणजेच प्रोजेक्टच्या माध्यमातून ज्या काही कमिटमेंट दिलेल्या जातात त्या योग्यरित्या त्या ठिकाणी फुलफिल केलेल्या आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा डिफरन्स आपल्याला दिसून येत नाही. म्हणजे जी दिलेली कमेंट आणि ॲक्च्युअल प्रोव्हाइड केलेली सर्व्हिसेस किंवा जे काही ॲक्च्युअल प्रोव्हाइड केलेलं प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन असतं यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारची तफावती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दिसून येत नाही. नेक्स्ट इज प्रोजेक्ट ॲक्सेलरेट द प्रोसेस ऑफ कल्चरल डेव्हलपमेंट. म्हणजेच प्रोजेक्ट मॅनेजमेंटच्या माध्यमातून किंवा प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशनच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी सोशिओ कल्चरल डेव्हलपमेंट देखील आपल्याला दिसून येते. म्हणजेच प्रोजेक्ट ॲक्सेलरेट प्रोसेसच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी सोशिओ कल्चरल डेव्हलपमेंट देखील त्या एरियाची झालेली दिसून येते. प्रोजेक्ट प्रोव्हाइड द फ्रेमवर्क ऑफ द फ्युचर पॅटर्न ऑफ ॲक्टिव्हिटीज अँड सर्व्हिस फॉर द एंटरप्राइज. म्हणजेच प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्याला फ्युचर पॅटर्नचं फ्रेमवर्क त्या ठिकाणी तयार केलं जातं. म्हणजे फ्युचरमध्ये आपण कोणकोणत्या प्रकारे ॲक्टिव्हिटीज करणार आहोत त्याचबरोबर सर्व्हिसेस कशा पद्धतीने देणार आहोत त्याचं एंटरप्राइजला त्या ठिकाणी पॅटर्न किंवा फ्रेमवर्क त्या ठिकाणी तयार केलेलं दिसून येतो. म्हणजे फ्युचरमध्ये आपण कोणकोणत्या प्रकारे ॲक्टिव्हिटीज करणार आहोत त्याचा त्या ठिकाणी फ्रेमवर्क आपल्याला प्रोजेक्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रोव्हाइड केला जातो. दे इनिशिएट डेव्हलपमेंट ऑफ बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर अँड एन्व्हायरमेंट. म्हणजेच प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशनच्या माध्यमातून किंवा प्रोजेक्ट आयडेंटिफिकेशनच्या माध्यमातून आपण आपल्याला त्या ठिकाणी बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये असेल किंवा इन्व्हायरमेंटमध्ये असेल त्या ठिकाणी डेव्हलपमेंट झालेली दिसून येते. कारण एखाद्या ठिकाणी जर दुर्गम ठिकाणी एखादा प्रोजेक्ट आपण इम्प्लिमेंटेशन केला तर त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे रोड असेल, वॉटर सप्लाय असेल, इलेक्ट्रिसिटी सप्लाय असेल याच्यामध्ये देखील डेव्हलपमेंट झालेली दिसून येते. त्याचबरोबर त्यामुळे त्या सराउंडिंगमधील लोकांना त्याचा बेनिफिट झालेला आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट इज दे हॅव अ बेनिफिशियल कॉन्सिक्वेन्सेस विथ आर लाँग टर्म इन फ्युचर. म्हणजेच प्रोजेक्ट मॅनेजमेंटच्या माध्यमातून जे काही बेनिफिट्स आपल्याला होणार असतात ते आपल्याला लाँग टर्मसाठी फ्युचरमध्ये दिसून येतात. म्हणजेच थोडक्यात जे काही आपल्याला प्रोजेक्ट मॅनेजमेंटच्या किंवा इम्प्लिमेंटेशनच्या माध्यमातून जे काही प्रत्येक एंटरप्रेन्युअरला असेल किंवा कस्टमरला असेल किंवा त्या सराउंडिंगमध्ये सोसायटीला असेल ते लाँग टर्ममध्ये त्या ठिकाणी बेनिफिट झालेलं दिसून येतात फ्युचरमध्ये. म्हणजेच अशा पद्धतीने वेगवेगळे इम्पॉर्टन्स जे आहेत ते आपल्याला प्रोजेक्ट आयडेंटिफिकेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आढळून येतात.